नमस्कार, अन्नपूर्णा मेजवानी घरचेमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहतोय एक पास्त्याची डिश पाहतोय. तेच तेच खाऊन नाश्त्याला कंटाळा आला असेल तर थोडं वेगळी करायला हरकत नाही आहे. चला तर मग करायला घेऊया पास्ता. पाव चमचा मीठ टाकून घेऊया आणि पास्ता टाकूया. हे 250 ग्राम पास्ता घेतला आहे मी. आणि थोडं शिजू देऊया आपण ह्याला. बघूया शिजला का. आपण हा आपला पास्ता आता इथे बनवून चांगला रेडी आहे. शिजून जास्त आपल्याला शिजवायचं नाही. काढून घेऊया आता ह्याला गाळणीमध्ये. इथे मी कढई ठेवली आहे गरम करायला. कढई आपली गरम झाली आहे. ह्याच्यामध्ये मी एक मोठा चमचा तेल टाकून घेते. इथे मी एक कांदा घेतला आहे बारीक चिरून फोडणीला. आता हे टाकूया आपण. कांदा थोडा परतून झाला की आपण मिरची टाकूया बारीक चिरून ठेवलेली. थोडाच कांदा परतायचा आपल्याला, जास्त लाल नाही करायचं आहे. आणि एक कमी तिखटाची मिरची घेतली आहे मी बारीक चिरून, ती टाकून घेऊया. ती थोडी परतून घेऊया. आता मी इथे 2-3 पाकळ्या लसणाच्या बारीक चिरून घेतले, ते टाकून घेते. एक छोटा टॅमॅटो मी चिरून घेतला, ते टाकून घेते. एक मी मटर घेतले, थोडेसे वाटाणे, ओले वाटाणे घेतले, ते टाकून घेते. मी थोडे मक्याचे दाणे घेतले आहेत ओले, ते टाकून घेते ह्याच्यामध्ये. थोडी मी शिमला मिरची घेतली आहे, हिरवी शिमला मिरची, ते टाकून घेऊया. एक छोटा गाजर घेतलाय मी लांब चिरून, ते टाकून घेऊया. थोडी लाल शिमला मिरची आहे मी बारीक चिरून घेतली आहे, ती टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. भाज्या सर्व आपल्या नीट परतून घेऊया. थोडं शिजू देऊया भाज्यांना 2 मिनटं. एक चमचा आपण क्रीम टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. टाकून घेऊया 1 चमचा. आणि पास्ता मी गाळणीत काढून ठेवले, ते पास्ता टाकून घ्यायचा आहे. थोडी मी काळी मिरी पावडर टाकून घेते, थोडीशी मी बारीक करून घेतली आहे. थोडीशी चवीला साखर टाकते मी ह्याच्यामध्ये, ऑप्शनल आहे साखर. ह्याच्या मी मध्ये थोडंसं बटर टाकते, अर्धा चमचा. आणि मिक्स करून घेऊया. आणि झालं, आपली तयार आहे डिश. आता डिशमध्ये काढून घेऊया आपण. बटर चांगलं मिक्स करून घेऊया. काढून घेऊया आपण डिशमध्ये ह्याला. इथे आपला पास्ता बनवून रेडी आहे. खूप स्वादिष्ट झालं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद. नमस्कार. नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी अन्नपूर्णा मेजवानी घरचीला सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनवर क्लिक करा.